बाबा ग्राम, तुझ्यामुळे माझी रोज बदनामी होते. माझ्यामुळे मी काय केलं? तू एवढा प्रश्नांचे उत्तर काय देतो? म्हणजे मी तेवढा अभ्यास करतो. अजिबात नाही, उत्तर येत असलं तरी उत्तर द्यायचं नाही. पण का? का म्हणजे नाही द्यायचं? तुझ्यामुळे सर माझा किती अपमान करतात. अरे मग अपमान होतो तर अभ्यास कर ना. ए फालतू बघ बघ नको, सांगितलं तेवढं कर. अभ्यास बिभ्यास आपल्याला नाही जमत, आपण फक्त टाइमपास करतो. चल हरे बाजूला जाऊन ये. अरे शेखर, ए बोललो तो तुला मारात पडन. अरे पण तू माझा मित्र आहे ना. ए मित्र बित्र काय नाही. तुमच्यासारख्या मुली जर असे अंग प्रदर्शन करणारे जर कपडे घालत असतील तर ते मुलं तुम्हाला काय सज्जन म्हणणार? स्वतःच अंग झाकण्यापेक्षा तुम्ही जर असे तोटके कपडे घातले आणि असं लाली लावून जर फिरल्या तर तुम्ही स्वतःच नुकसान करून घेता. आणि फक्त स्वतःच नाही तर आपल्या संस्कृतीचं, आपल्या राहणीमानाचं आणि आपल्या परंपरेचं सुद्धा खूप मोठं नुकसान करून घेता. किती कष्ट करायचे भाजी ऐकून तुला शिकवायचं आणि तू काय दिवेला होतोस? पोरींना मारतोस फोन करतोस. आयले येऊ आमची आपली गावा भाजी आला की तुला जरा दिला. एक काम करा, पोलीस चकमकीत मारला गेला असा रिपोर्ट तयार करा. पोलीस स्टेशन मध्ये नाही, पोलीस चकमकीत मारला गेला असा रिपोर्ट तयार करा.